सर आपल्याला सर मला शोल्डर पेन होता. बरोबर बरोबर. तुम्हाला सरांनी पाठवलं होतं आहे ना? कडसकर साहेबांनी पाठवलं होतं. त्यांना पण शोल्डर पेन होता. पुण्यावरून आले तर ट्रीटमेंटला. गुड. आता त्रास कसा झाला तुमचा? आता बऱ्यापैकी कव्हर झाला. बरोबर. राईट राईट. बेसिकली तुम्ही इथे रेग्युलर आले त्यामुळे तो चांगला आराम पडला आहे की नाही? इथे आपण काय काय करून घेतलं सर इथे? तुमच्या स्टाफने मेहनत करून घेतली. व्यवस्थित व्यायाम करून घेतला. बरोबर. मशीनवर व्यायाम, शेकणे, बरोबर. व्यायाम, बॉलचा व्यायाम, बरोबर. बऱ्यापैकी सर्वच व्यायाम करून घेतले, सपोर्ट केलं त्यांना. राईट राईट राईट. सगळ्यात महत्त्वाची तुमची मेहनत. आणि आपण इथे काय काय केलं सर? काय काय ट्रीटमेंटमध्ये काय काय आपण ट्रीटमेंटमध्ये तिथे इलेक्ट्रिक करंट घेतला आणि शिकून घेतला. बरोबर. हॉटस्पॉट, बरोबर. तर बॉलची व्यायाम. बरोबर. मध्ये मध्ये मी तुम्हाला इथे रिलीज करायचं होतं. ऑस्टिओपॅथीचा पार्ट होता. एक दोन वेळा मानेला पण मोकळं गेलं होतं. कायरोप्रॅक्टिकचा पार्ट होता. आहे की नाही? आपण एक दोन वेळा त्याला म्हणजे प्रॉपर थेरपॅटिक एक्सरसाइज करून घेतल्या आहे की नाही? तर ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही आता घरी करत राहा आणि जेव्हा तुम्हाला त्रास वगैरे वाटला तर तुम्ही बिनधास्त आमची कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे? चला थँक्यू सर. नमस्कार.